हॅलो, मी आहे कंचन आणि आज मी तुम्हाला घेऊन आले आहे इकडे समुद्रकिनाऱ्यावर. मस्त वारा आहे, मस्त समुद्र आहे. पूर्ण किनारा हॉटेल्स आहे आणि तुम्ही पण जाऊन बसू शकता. पूर्ण हॉटेलचे पण सैर करूया. आपण बुफेमध्ये बघणार आहोत काय काय. खूप मस्त शांतता आहे इकडे. शांतता आहे. जेवणाची वेळ झाली आहे, मस्त सुगंध येतात. आता मी तुम्हाला क्विक जेवण दाखवणार आहे काय काय आहे. फुल बुफे असतो ब्रेकफास्टमध्ये पण आणि लंचमध्ये पण. तर मग पूर्ण बघूयात. 5 दिवस आहे मी ते.
जेवणाची गर्दी सुरू झाली.